डॉक्टर, सेक्शुअल कम्पॅटेबिलिटी म्हणजे अनेकांना असं वाटतं की मग काय लग्नाआधी सेक्स करून बघायचं का? मी त्यांना सांगतो आवर्जून तुम्ही प्रयत्न करून बघा. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल फिजिकल कॉन्टॅक्ट नाही पाहिजे, पण ती व्यक्ती तुम्हाला हवीशी वाटते का? तर समजा एखाद्या मुलाची हिस्ट्री जर असेल किंवा मुलीची हिस्ट्री असेल की तिला 2-3 पार्टनर्स झालेत किंवा मल्टिपल पार्टनर्स झाले त्याला किंवा तिला, तर मग अशा वेळेला आम्ही त्यांच्या सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेसच्या टेस्ट करून घेऊ शकतो. कारण लग्न झाल्यानंतर हा रोग होता, याच्यावरून मग भांडणं होतात, मग डायव्होर्सेसपर्यंत केसेस जातात. लग्न ठरवताना चांगली कम्पॅटेबिलिटी सगळ्याच बाबतीत, पण मग नंतर काही वर्षांनी मुलं झाली किंवा आणखी काही, तर मग ही कम्पॅटेबिलिटी बदलू शकते, कमी होऊ शकते. ज्यावेळेला अँड्रोपॉज होतो, म्हणजे ज्यावेळेला पुरुषाच्या शरीरातले हॉर्मोन्स कमी व्हायला लागतात, टेस्टेस्टेरॉन कमी होतं, त्यावेळेला त्याचा परफॉर्मन्स डाऊन होतो. आणि तो डाऊन व्हायला लागला ना की मग एखादी लैंगिक समस्या स्त्री असो किंवा पुरुष असो त्याला आहे, या परस्पर निष्कर्षावर येऊन बऱ्याचदा आता ब्रेकअपच करूया या निष्कर्षावर येतात जोडपे. डिझायर फॉर सेक्स जर एकामध्ये कमी असेल आणि एकात जास्त असेल, तर ते मुद्दे इंटिमसीच्या दृष्टिकोनातून आणि बॉन्डिंग नीट होण्याच्या दृष्टिकोनातून कमी पडू शकतात. संमती हा मुद्दा कितपत विचारात घेतला जातो, विशेषतः अरेंज मॅरेज जर असेल तर, आणि ती संमती म्हणजे ते मुलगा असो किंवा मुलगी असो, ती मनापासून दिलेली संमती आहे का फोर्स्ड कन्सेंट आहे, तर हे पण पालकांनी तपासायला पाहिजे. असं काही वेळेला होतं की लग्न ठरल्याबरोबर तो मुलगा किंवा मुलगी म्हणतं की मला तुझा फेसबुकचा ॲक्सेस दे, मला तुझा व्हॉट्सॲपचा ॲक्सेस दे, मला तुझा ईमेलचा ॲक्सेस दे, तुझा इंस्टाग्रामचा ॲक्सेस मला दे, मला बघायचं आहे तू काय केलं. मरायटल काउन्सिलिंग घ्यायचे, मग ते आधी असो लग्नाचे किंवा नंतर असो, तर जास्ती योग्य व्यक्ती कोण, काउन्सिलर म्हणजे सायकियाट्रिस्ट किंवा सायकॉलॉजिस्ट का सेक्सॉलॉजिस्ट? काही मुली म्हणतात की आम्ही गोळ्या घ्यायला तयार नाही, किंवा काही मुलं म्हणतात की ते निरोध किंवा कॉन्डोम वापरून आम्हाला मजा येत नाही किंवा आम्हाला आवडत नाही किंवा आम्हाला तसं करायचं नाही. मग ह्याला काय ऑप्शन्स आहेत? लग्न हे तर सगळ्यात मोठं इन्व्हेस्टमेंट आहे की जिथे तुम्ही आयुष्यभर त्या व्यक्तीबरोबर राहणार आहात, आणि ह्या इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही काही विचारच न करता डायरेक्टली हो म्हणून टाकताय. त्यामुळे लव ट्रायंगल अर्थात प्रेमाचा त्रिकोण ही बॉलिवूडची, हिंदी सिनेमाची अगदी आवडती कॉन्सेप्ट आहे आणि आजपर्यंत शेकडो पिक्चर या थीमवर आलेले आहेत. पण इतके दिवस जे काय म्हणतात त्याला की स्क्रीनवर जे होतं ते आता प्रत्यक्ष आयुष्यातही खूप मोठ्या प्रमाणात दिसतंय का? विशेषतः आजची जी तरुणाई आहे तर त्यांना एकच एक रिलेशनपेक्षा मल्टिपल रिलेशन्स हा पण त्यांचा चॉईस आहे का? आणि विशेषतः लव ट्रायंगल्स पण वाढताना दिसत आहेत का? आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स वाढताना दिसत आहेत का? विशेषतः अलीकडे जी केस घडली की सिया गोयल, केतन अग्रवाल आणि चेतन चौधरी, त्याच्यामुळे पण सगळं समाजमन ढवळून निघालेलं आहे. यावर आत्तापर्यंत बऱ्याच वेगवेगळ्या अँगल्सनी चर्चाही झालेली आहे, पण विशेषतः 2 मुद्द्यांवर चर्चा होणं गरजेचं आहे असं आम्हाला जाणवलं. त्यातला एक म्हणजे की कन्सेंटचा मुद्दा, तो फोर्स्ड कन्सेंट आहे का नॉर्मल कन्सेंट आहे, आणि दुसरं म्हणजे कम्पॅटेबिलिटी, कोणतंही लग्न ठरवताना अनुरूपता आहे का त्या जोडप्यामध्ये, मग ती वेगवेगळ्या पातळीवरची असेल, शारीरिक, मानसिक, लैंगिक, तर ही नेमकी जोखायची कशी, ती चांगली आहे का नाही आहे, आणि जर नसेल कम्पॅटेबिलिटी तर ती वाढवता येऊ शकते का? अशा या सगळ्या गोष्टींवर, मुद्द्यांवर या भागात अगदी सविस्तर चर्चा करणार आहोत, आपण गप्पा मारणार आहोत. विषय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, देहभान पॉडकास्टमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आज आपल्यासोबत आहेत सेक्सॉलॉजिस्ट, जनरल फिजिशियन डॉक्टर राजेंद्र साठे. डॉक्टर, मनापासून स्वागत आहे तुमचा. नमस्कार. डॉक्टरांविषयी सांगायचं तर त्यांना 40 वर्षांचा अनुभव आहे, त्यांची प्रॅक्टिस गेली 40 वर्ष पुण्यात सुरू आहे. तसंच ते मधली 5-1 वर्ष अमेरिकेतही संशोधनानिमित्त होते, आणि कामसमस्या, सेक्सॉलॉजी हा त्यांच्या अभ्यासाचा, संशोधनाचा आणि प्रॅक्टिसचाही भाग राहिलेला आहे. याशिवाय त्यांची 3 पुस्तकं मराठी, इंग्रजी ही प्रसिद्ध आहेत: कामतंत्र, प्रेमतंत्र, कामसमस्या, समुपदेशन आणि औषधोपचार, आणि हस्तमैथुनाबद्दलचं हितगुज. तर या तिन्ही पुस्तकांची लिंक आहे आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर डॉक्टर, मनापासून परत स्वागत आहे तुमचं. डॉक्टर, आपण थेट विषयाकडे जाऊया की केतन, सिया आणि चेतन या केसच्या निमित्तानं आपण ज्या एपिसोडच्या आधी चर्चा केली त्यात तुम्ही मला असं म्हणलात की याच प्रकारची एक केस तुमच्याकडे 15 वर्षांपूर्वी आलेली. सुदैवाने इतकं टोकाचा पाऊल त्यांनी उचललं नाही, कारण त्यांनी वेळीच समुपदेशन घेतलं. ती केस नेमकी काय होती आणि सांगता आम्हाला थोडं? हो, आता साधारणपणे 15 वर्षापूर्वी माझ्याकडे
एक मुलगी आणि एक मुलगा भेटायला आले की बुवा आम्हाला तुमच्याकडून समुपदेशन घ्यायचं आहे म्हणून आले. मग मी कसं करतो, समुपदेशन जेव्हा करतो तेव्हा दोघांशी आधी बोलतो, मग एकेका व्यक्तीशी बोलतो. आता तिच्याशी बोलताना माझ्या असं लक्षात आलं की ती मला म्हणत होती की मला 2 मित्र आहेत, दोघांच्याही बरोबर माझे शरीर संबंध आहेत आणि माझा प्रश्न असा आहे, तिचं असं म्हणणं होतं की मला एकाबरोबर शरीर संबंध ठेवताना माझं अगदी छान समाधान होतं, दुसऱ्याबरोबर शरीर संबंध ठेवताना माझं समाधान जेवढं व्हायला पाहिजे तेवढं होत नाही. त्यामुळे मला तुम्ही थोडंसं गाईड असं करा की ज्याच्याबरोबर माझे संबंध चांगले होतात, ज्याच्यामध्ये मला समाधान मिळतं, तो मुलगा स्वभावाने चांगला नाही आहे, असं तिचंच म्हणणं होतं की तो रफ अँड टफ आहे. म्हणजे मला कळतं आहे की तो मला पुढे नंतर त्रास होऊ शकेल हे तिने स्वतः डायग्नोसिस केलं होतं, हुशार होती. आणि दुसरा जो मुलगा आहे तो प्रेमळ आहे आणि तो माझी खूप काळजी घेतो, पण त्याच्याबरोबरचे संबंध जे आहेत हे नीट होत नाहीत, जसे मला पाहिजेत तसे होत नाहीत. तर ह्याबद्दल तिच्याशी एकटीशी बोलताना मला हे कळलं. मग नंतर तिने त्या दुसऱ्या मुलाला पण आणलं, एकदा ह्याच्याबरोबर आली एकदा त्याच्याबरोबर आली. बरेच सेशन झाले आमचे. तर त्या सर्व सेशन्सच्या नंतर मी जेव्हा तिला फायनल सल्ला दिला तेव्हा तिला मी म्हटलं की तुला T20 मॅच खेळायची का टेस्ट मॅच खेळायची आयुष्याची, तू शॉर्ट टर्म बघणार असशील तर तुला कदाचित हा मुलगा आवडेल, पण तो जर तुला शारीरिक किंवा मानसिक त्रास द्यायला लागला लग्नानंतर तर मग कोणीच तुझ्या मदतीला येणार नाही. व्हेअरएज हा दुसरा जो मुलगा आहे जो तुला वाटतो आहे की तो आपल्याला जास्त सांभाळेल, प्रेम करेल, चांगल्या प्रकारे आपल्याला वागणूक देईल, पण त्याच्याकडे सेक्शुअल स्किल्स नाही आहेत. म्हणजे लैंगिकता किंवा लैंगिक संबंध ठेवताना जोडीदाराला कसं खुश करावं किंवा कसा आनंद द्यावा हे जर त्याच्याकडे नसतील तर आमच्याकडे ह्या विषयाबद्दल त्याच्याशी बोलताना किंवा तुझ्याशी बोलताना मनमोकळेपणे सल्ला देण्याची आमची पद्धत आहे. त्यामुळे तुला काय हवं ते पाहिजे तर तू त्याला सांगू नशील शकत किंवा त्याचे काही प्रॉब्लेम्स असतील. म्हणजे कदाचित काही काही वेळेला असं असतं की ज्याला आम्ही प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणतो, शीघ्रपतन, तर तो जर प्रॉब्लेम त्याच्यात असेल तर तो आपल्याला ट्रीट करता येतो. किंवा लिंगात कडकपणा कमी येतो आहे असं जर असेल तर ते आपल्याला ट्रीट करता येतं. तर मग असं समजू नकोस की हा मुलगा जरी कमी आवडत असला फॉर सेक्स इश्यूज किंवा म्हणजे शरीर संबंधासाठी तर आपल्याला त्याचे ते डेव्हलप करता येतील. बरोबर. म्हणजे सगळे स्किल्स जे असतात आयुष्यातले ते काय आपल्याला आयुष्यात जन्मतो ते येत नाहीत ना. कुठलीही गोष्ट आपण शिकतो, स्वयंपाक करणं काय, गाडी चालवणं काय, किंवा कुठलीही गोष्ट म्हणजे अभ्यास करणं काय किंवा जे काय ते, तर हे सुद्धा तुम्ही शिकू शकता आणि ह्याच्यातून तुम्ही शिकून तुमच्या जोडीदाराबरोबर जास्त छान प्रकारे एन्जॉय करू शकता, जास्त चांगल्या प्रकारे समाधान घेऊ शकता. हे सगळं तिला समजून सांगितल्यावर तिने काही काळानंतर निर्णय घेतला आणि ती म्हणली की मी ठीक आहे, मी ह्याच्याशी लग्न करीन आणि ह्याचे हे प्रॉब्लेम्स आहेत तर हे तुम्ही ट्रीट करून द्या. आणि ते तिने ट्रीट करून घेतले त्या दोघांनी म्हणून. हे त्याच्याशी मी बोलताना ही तिची पास्ट हिस्ट्री त्याला नाही सांगितली. हो, हा महत्त्वाचा मुद्दा असतो. खरं. आणि हे मी सगळ्यांना सांगतो की काय काय वेळेला लग्नाच्या सुरुवातीलाच मुलगा किंवा मुलगी सांगतात की माझं अशी एवढी अफेअर्स होती आणि एवढी अफेअर, म्हणजे बढाया मारण्यासाठी सांगतात का होणारं लग्न डिस्ट्रॉय करण्याकरता सांगतात, हेच मला कळत नाही कधी कधी. बरोबर. नाही, पण एक ते जे हल्लीच्या पिढीत असं म्हटलं जातं की जे काही आहे ते क्लिअर व्हावं, लग्न ठरवतानाच आपण आपला पास्ट जे काही आहे ते क्लिअर करू. बरोबर आहे, ते म्हणणं बरोबर आहे, पण मग तसं क्लिअर केल्यानंतर जर समोरची पार्टी म्हणली की आता मला हे चालणार नाही आणि आपण लग्न मोडूयात तर मोडावं. ह्याची पण मानसिक तयारी ठेवा. बरोबर. कारण काही काही गोष्टी पर्सनल असतात, त्या आपल्याकडेच राहिलेल्या असतात आणि त्या आपल्याकडे राहिलेल्या बऱ्या असतात. आणि म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर आता तुम्ही डर नावाचा सिनेमा पाहिला असेल किंवा स्लीपिंग विथ द एनिमी नावाचा सिनेमा तो पाहिला असेल, तर त्याच्यामध्ये ती जी व्यक्ती असते ती इतकी इंट्रुझिव्ह असते की तुम्हाला काही करूच देत नाही आणि तुम्ही सगळं म्हणजे असं काही काही वेळेला होतं की लग्न ठरल्याबरोबर तो मुलगा किंवा मुलगी म्हणतं की मला तुझा फेसबुकचा ॲक्सेस दे, मला तुझा व्हॉट्सॲपचा ॲक्सेस दे, मला तुझा ईमेलचा ॲक्सेस दे, तुझा इंस्टाग्रामचा ॲक्सेस मला दे, मला बघायचं आहे तू काय केलं आहेस. बरोबर. लाईव्ह लोकेशन शेअर कर, लाईव्ह लोकेशन शेअर कर, किंवा मला तुझ्या फोनमध्ये
काय जे घडत असतं ते मी रोज बघणार. हं. आता हे काही मुली किंवा मुलांना आवडू शकतं पार्टनर्सना, की ठीक आहे बुवा बघ तुला तुझ्या मनाचं समाधान कर. पण काय काय मुली एस्पेशली आजकालच्या जमान्यामध्ये ते त्यांना ती त्यांची पर्सनल स्पेस असते, तिथे जर का कोणी आलं तर ते त्यांना आवडत नाही. आणि मग अशा प्रकारचा जो नवरा असतो की जो कंट्रोलिंग असतो, हं. तर तो आपल्याला चालणार आहे का? किंवा मुलगी की बुवा सगळं सदैव तिचा कंट्रोल पाहिजे किंवा त्याचा कंट्रोल पाहिजे, अशा प्रकारचा जोडीदार जर तुम्हाला आला तर तो खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. खरं आहे, खरं आहे. कंट्रोलवरनंच सर आपण पुढे जर गेलो आपण तर संमती हा एक मुद्दा, आत्ताची जी केस झाली रिसेंट ती असेल किंवा एकूणच संमती हा मुद्दा कितपत विचारात घेतला जातो, विशेषतः अरेंज मॅरेज जर असेल तर. आणि ती संमती म्हणजे ते मुलगा असो किंवा मुलगी असो, ती मनापासून दिलेली संमती आहे का फोर्स्ड कन्सेंट आहे, तर हे पण पालकांनी तपासायला पाहिजे. तपासायला पाहिजे. आणि कसं आहे की हे पालक स्वतः पण नाही तपासू शकत, कारण तेच स्वतः फोर्स करत असतात युजली. त्यामुळे ते त्यांचीच बाजू म्हणणार की नाही नाही मला माहिती आहे हे बरोबरच आहे. पण त्या मुलीला किंवा मुलाला ह्याबद्दल मनमोकळेपणे जर बोलायचं असेल तर त्याच्यासाठी पालकांनी किंवा मग त्या मुलांनी आणि मुलींनी एखाद्या काउन्सिलरकडे जाणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्या काउन्सिलरकडे गेल्यानंतर कसं असतं, तो काउन्सिलर तिराहीत असतो, त्याला ह्या पार्टीतमध्ये पण इंटरेस्ट नसतो आणि त्या पार्टीत पण इंटरेस्ट नसतो. तो किंवा ती ऐकून घेतात सगळं म्हणणं. आणि आमच्याकडे आम्ही काय करतो की आम्ही दोघांना आधी एकत्र बसवतो, मग त्या मुलीला एकटीला बोलवतो आणि त्यावेळेला आम्ही म्हणजे मी आणि एक फिमेल काउन्सिलर म्हणून तिच्याशी बोलतो, मग मी आणि ते फिमेल काउन्सिलर म्हणून त्याच्याशी पण बोलतो. आणि मग त्या दोघांची हिस्ट्री घेतल्यानंतर मग आम्ही एका ओपिनियनपर्यंत येतो की या इथे खरोखरच ह्या माणसाला आणि ह्या मुलीला आणि ह्या मुलाला लग्न करायचं आहे का. त्यातसुद्धा आम्हाला जर वाटलं की अजून काही टेस्ट करायला पाहिजेत तर त्या पण करता येतात. बरं. मग त्यामध्ये मेडिकल टेस्ट पण असू शकतात जे आम्ही सांगू शकतो. म्हणजे समजा एखाद्या मुलाची हिस्ट्री जर असेल किंवा मुलीची हिस्ट्री असेल की तिला 2-3 पार्टनर्स झालेत किंवा मल्टिपल पार्टनर्स झालेत त्याला किंवा तिला, तर मग अशा वेळेला आम्ही त्यांच्या म्हणजे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेसच्या टेस्ट करून घेऊ शकतो. कारण लग्न झाल्यानंतर हा रोग होता, ह्याच्यावरून मग भांडणं होतात, मग डायव्होर्सेसपर्यंत केसेस जातात. तर ते आम्ही जर मनमोकळेपणे सांगितलं आणि कॉन्फिडेन्शियल ठेवायचे रिपोर्ट्स, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे हा एक झाला शारीरिक गोष्टीबद्दल. तशा मानसिक टेस्ट पण असतात काही की ज्याच्यामध्ये समोरची जी व्यक्ती आहे तिच्यामध्ये मानसिकता काय आहे तिची हे आम्हाला आता वेगवेगळ्या टेस्ट करून कळू शकतं. म्हणजे कधी कधी पर्सनॅलिटी डिसऑर्डर असू शकते, कधी कधी अजून मानसिक विकार असू शकतात की जे वरवर कळत नाही, किंवा कदाचित काही काही लोकांचं मेंटल रिटार्डेशन असू शकतं. बरं. तर माझ्याकडे एक मध्यंतरी अशी केस आली होती. त्या केसमध्ये असं झालं की ते आईवडील मुलाला घेऊन आले जो 30 वर्षाचा होता वयानुसार, पण त्याच्याशी बोलल्यावर मला वाटलं की तो लहान आहे, म्हणजे त्याची मानसिक वृद्धी झालेली नाही आहे. मग मी त्याची टेस्ट केली, त्या टेस्टमधून त्याचं वय 7 वर्षाचं आलं. बापरे. म्हणजे त्याला स्मार्टफोनसुद्धा वापरता यायचा नाही, ते साधा छोटा फोन द्यायचे त्याला सायकल चालवता यायची नाही, स्कूटर नाही, काही नाही, तो सगळीकडे चालत जायचा, डिलिव्हरी बॉय म्हणून काम करायचा. आणि जेव्हा मला कळलं की तो 7 वर्षाचा आहे आणि ते म्हणले मला यांचं लग्न करायचं आहे, तेव्हा मग मी खोलवर गेलो आणि मग मी विचारलं की तुमचं काय म्हणजे कसं आहे. तर मग मी अजून एक मला कळली की ते आई वडील जे आहेत ते आत्ते मामे भावंड होती, त्याला कॉन्सेन्च्युअस मॅरेज म्हणतात. आणि अशा लोकांमध्ये अशा प्रकारची प्रजनन मुलं होण्याची शक्यता वाढते. हे स्टॅटिस्टिकली प्रूव्ड आहे. पाकिस्तानमध्ये सगळ्यात जास्त होतं, भारतात हे कमी आहे पण आहे. बरोबर. पण आता त्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाल्यावर मी आईवडिलांना सांगितलं, म्हटलं अहो तुम्ही लग्न करायचं म्हणताय, होईल एखादं लग्न, एखादं तो सेक्स पण करेल, पण त्याची क्षमता आहे का, म्हणजे घर संसार करायची, पैसे मिळवण्याची, तुम्ही किती दिवस पुरणार आहात. आणि त्या मुलीच्या तुझं तर पटलं नाही तर मग तुम्ही काय करणार. समोरच्या पार्टीने आरोप केली की आम्हाला फसवलं तर काय करणार. तेव्हा नका करू. मग ते ऐकलं त्यांनी. त्या आत्ते मामे भावंड वगैरे असले जे लग्न असतात त्याच्यामध्ये इथे खोलवर जावं लागतं. बरोबर बरोबर. हा मुद्दा सर तुम्ही खूप महत्त्वाचा सांगितलात की कन्सेंटच्या दृष्टीने पण. तर मग तुमच्याकडे जेव्हा एखादं जोडपं येतं, आईवडिलांनी पाठवलं, समजा अरेंज मॅरेज आहे, तुमच्याकडे एखादं जोडपं आलं,
तर त्या मुलांची आणि मुलीची संमती ही मनापासून आहे का ती फोर्स्ड आहे हे तुम्हाला पण कळतं बोलताना? म्हणजे इंटरव्ह्यू घेतला आम्ही की आम्हाला कळतं. कारण मी म्हटलं तसं की आम्ही तिरायत आहोत आणि समोरच्या माणसाला प्रश्न विचारून बोलतं करणं कसं हे आम्हाला माहिती असतं. त्याच्यातून प्रायव्हेट स्पेस देतो आम्ही ना. ती मुलगी आमच्याशी बोलते किंवा तो मुलगा आमच्याशी बोलतो, त्यावेळेला प्रायव्हेट स्पेस दिल्यामुळे त्याला मनमोकळेपणे बोलण्याची एक ही असते, म्हणजे संधी मिळालेली असते. तर अशा वेळेला समजा ती मुलगी किंवा मुलगा म्हणला की नाही माझ्यावर फोर्स होतो आहे, तर मग आणि हे जर आईवडिलांच्या मार्फत आलेली असेल केस, तर मग आम्ही बोलवतो फॅमिलीला सुद्धा. म्हणजे मे बी तिच्या आईला किंवा त्याच्या आईला किंवा वडील, म्हणजे फॅमिली अख्खी सोय येऊ शकते आणि सांगू शकतो की इथे हे प्रॉब्लेम आहेत, एवढं आम्ही अवेअर करून देतो. शेवटी निर्णय तुम्ही घ्यायचा आहे की बुवा लग्न झाल्यानंतर हे असे मुद्दे पुढे येऊ शकतील की आता म्हणजे आता उदाहरणार्थ रोजा ह्या सिनेमाबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. तर रोजा या सिनेमामध्ये मणिरत्नमनी जो 35 वर्षापूर्वी काढला, त्यामध्ये तो जेव्हा येतो अरविंद तिला गावात बघायला, त्यावेळेला अगदी तो तयार असतो तिच्याशी लग्न करायला. पण त्या दोघांना जेव्हा संधी दिली जाते की तुम्ही दोघं एकमेकांशी बोला, तर पहिलेच ती त्याला सांगते की तू मला ठुकरवून टाक, म्हणजे मला नकार दे. तर तो उडतोच. म्हणजे सिनेमा तुम्ही बघा की त्याच्या क्लिप्स यूट्यूबवर आहेत त्या बघा की तो व्हॉट असं म्हणतो, अगं मी तुझ्याशी लग्न करायला आलो आणि तू मला उडवतेस, आणि मी एवढा शिकलेलो एवढा हँडसम. तर ती म्हणते की नाही माझं एका दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, पण त्याचे वडील आणि माझ्या वडिलांचं भांडण आहे, म्हणून माझी फॅमिली आणि त्यांची फॅमिलीचं काय लग्न माझं होईल असं मला वाटत नाही, पण मी तुला दुःखी नाही करणार, त्यामुळे तू मला नाही म्हणून टाक. तर तो असा बघत असतो आणि त्याच सुमारास तिची बहीण तिथे असते. तर तो त्याच्या म्हणजे तिथे सांगतो की नाही मला हिच्याशी नाही तिच्याशी लग्न करायचं आहे. ओके. आणि त्याला हे माहिती असतं, आधीच्या काही गोष्टी घडलेल्या असतात की त्या धाकट्या बहिणीला मी आवडलो आहे. आता हे अशी घटना घडल्यानंतर मग शेवटी ती रागवते आणि त्यांचं लग्न लावतात. आणि मग हिचं सुद्धा तिच्या प्रेमाबरोबर म्हणजे मोठी बहीण ज्याच्याशी तिला लग्न करायचं असतं तिचं लग्न होतं आणि ह्याचं त्या धाकट्या बहिणीशी लग्न होतं. पण तिच्या चिडलेली असते की तू माझ्या बहिणीला का नकार दिला. बरोबर. मग त्याच्यातून ते सिनेमामध्ये छान दाखवलं आहे सगळं. तर ते बघा, म्हणजे प्रत्येकाने बघावं. खरं तुम्ही म्हणत असं 35 वर्षांपूर्वी मणिरत्नम यांनी ती कॉन्सेप्ट खूप मॅच्युअर्डली हँडल केलेली, की जी कन्सेंट आपण म्हणतोय की तो फोर्स कन्सेंट नाही आहे ना, हे सगळ्यांनी तपासून दोनदा बघितलं पाहिजे, तर पुढे जाऊन ते लग्न ते नातं नाही. आणि सिनियर्सनी लक्ष द्यायला पाहिजे. तर इथे त्या मुलीची आजी मुलाला म्हणजे त्या मुलीच्या वडिलांना सांगते की कशाला तू तुझं लादतोस. अगदीच. आता एक कम्पॅटेबिलिटीविषयी बोलतो आपण, विशेषतः मरायटल कम्पॅटेबिलिटी, वैवाहिक अनुरूपता. तर ह्याच्याबद्दलही अनेकांना गैरसमज असतो किंवा विशेषतः समुपदेशनाबद्दल. मरायटल काउन्सिलिंग, प्री मरायटल काउन्सिलिंग घ्यायचं आहे म्हणजे काहीतरी बाबा समस्या आहेत, अडचणी आहेत, तरच ते घ्यायचं असतं का? नाही, कसं आहे माहिती आहे का, आता आजकाल लग्न झालं आणि मग ते टिकलं नाही आणि ते डायव्होर्सपर्यंत जर गेलं ना, तर ते हँडल करणं खूप अवघड होतं. माझ्याकडे अशा केसेस आहेत की जिथे लग्न झालं आणि नंतर 15-15 वर्ष त्यांची भांडणच चालू आहेत. म्हणजे तो मुलगा वयाच्या 25-30च्या दरम्यान लग्न करतो आणि 45पर्यंत त्यांचा डायव्होर्स होतच नाही, कोणतरी एक अडलेलं असतं. तर ते कारणं काय आहेत ही शोधून आधी जर काढता आली तर ते बरं असतं. मध्यंतरी माझ्याकडे एका माझ्या वकील मित्रांनीच त्याच्या मुलाला आणि होणाऱ्या होतकरू म्हणजे मुलीला पाठवलं होतं समुपदेशकात. काय नाही, मी त्यांच्याशी बोललो, त्यांच्याकडून सगळी माहिती घेतली आणि सांगितलं, ग्रीन सिग्नल दिला की बुवा ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मग त्यांच्यात पुढे काही टेस्ट करायची मला तर गरज नाही वाटली, कारण दोघंही तसे मला माहितीतलेच होते. पण तरीसुद्धा एखाद्या डॉक्टरच्या केबिनमध्ये बसून जेव्हा एखादी गोष्ट डिस्कस केली जाते त्याला त्या प्रोफेशनल अप्रोच असतो. व्हेरॅज तुम्ही जर तुमच्या नातेवाईकांबरोबर बसून ही गोष्ट बोललात तर तिथे तो नातेवाईक किंवा ती नातेवाईक जोडपं किंवा जे जसं ह्यांच्याबद्दल झालं की त्यांच्या मामा का कोण जे होते त्यांनीच फोर्स केलं लग्न करण्याच्या दृष्टिकोनातून ह्यांना की नाही ही मुलगी चांगली आहे, हिच्याबरोबर मी शब्द टाकतो वगैरे. तर तसं होऊ नये म्हणून इथे एक असं ॲटमॉस्फिअर व्हायला पाहिजे की अशा प्रकारे खोली असायला पाहिजे की जिथे प्रायव्हसी आहे आणि जिथे दोघांनाही मनमोकळेपणे बोलण्याची संधी मिळायला हवी. ही संधी जर आपण त्यांना दिली तर ते बोलतात आणि त्याप्रमाणे आपण किती खोलवर तपासण्या करायच्या याला आम्ही जज करत असतो
आणि त्याप्रमाणे आम्ही करून घेतो. बरोबर. एक मुद्दा आहे त्याबद्दल फक्त, की ह्याबद्दल समाजामध्ये आता अशी केस झाल्यामुळे कदाचित जागरूकता येऊन लोक येतील. हो. एरवी उदासीनता असते की प्री मॅरिटल काउन्सिलिंग काय घ्यायचं, काय सांगणार, यावेळेला सगळ्या गोष्टी माहिती आहेत की इंटरनेटवर. हं. पण इंटरनेटवर तुम्हाला समुपदेशन तर मिळत नाही ना पर्सनल. खरं. ठीक आहे, तुम्हाला सेक्सबद्दल कळेल, तुम्हाला शरीर ह्याच्याबद्दल कळेल, कॉन्ट्रासेप्शन, मूल हवं नको हे सगळं कळतं. पण तुमची बाजू ऐकून घेऊन आणि दोघांची त्याच्यातून तुम्हाला सल्ला इंटरनेटवर नाही मिळत. खरं आहे, खरं आहे. मी थोडक्यात लग्न ठरवताना बाकी ज्या 1760 गोष्टी बघितल्या जातात, प्री वेडिंग फोटोशूटपासनं ते सगळं हां, जातं. आता ॲस्ट्रॉलॉजरकडे फॉर एक्झाम्पल, तर तो म्हणतो की एवढे एवढे गुण जुळतात, त्याच्यामध्ये सांगतात त्या हे म्हणतात की हिची शुक्राची दशा जास्त आहे पॉवरफुल ह्याच्यापेक्षा, किंवा त्याची पॉवरफुल आहे तिच्यापेक्षा. तर ते शुक्र म्हणजे काय की सेक्स, डिझायर फॉर सेक्स. आणि डिझायर फॉर सेक्स हे कुठल्याही जोडप्यामध्ये इक्वल नसतंच. एखाद्याची जास्त असते, एखाद्याची कमी असते. कळलं का? आणि मग त्यावरून सुद्धा भांडणं होतात जोडप्यांमध्ये. आणि डिझायर फॉर सेक्स जर एकामध्ये कमी असेल आणि एकात जास्त असेल तर ते मुद्दे इंटिमसीच्या दृष्टिकोनातून आणि बॉन्डिंग नीट होण्याच्या दृष्टिकोनातून कमी पडू शकतात. आता ते बॉन्डिंग का होतं नवरा आणि बायको ह्यांच्यात, तर ते बॉन्डिंग ॲक्च्युली काही न्यूरो ट्रान्समिटर्समुळे होतं. बरं. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीबरोबर आनंदी असता त्यावेळेला तुमच्या मेंदूमध्ये डोपॅमिन सिक्रेट होतं. आणि मग जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीच्या जवळ जाता त्यावेळेला तुमचे जे प्रायव्हेट एरियाज असतात, जे ब्रेस्ट किंवा जेनेटल एरियाज किंवा ग्लिप्स, याला जर स्पर्श झाला एकमेकांचा तर तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिटोसिन रिलीज व्हायला लागतं. आणि ऑक्सिटोसिन हे बॉन्डिंग हॉर्मोन आहे. बरोबर. तर ते आईचं आणि बाळाचं सुद्धा होतं, कारण ते निप्पल सकिंगमुळे काय होतं की बाळ जेव्हा दूध पितो तेव्हा आईला जो ऑक्सिटोसिन सिक्रेट होतं तिच्या मेंदूमध्ये, त्यामुळे तिचं आणि त्याचं बॉन्डिंग होतं. तसंच नवरा बायकोचं पण होऊ शकतं. पण हे होण्याच्या दृष्टिकोनातून जर त्यांची शारीरिक जवळीक निर्माण झालेली असेल इन द पास्ट, तर मग ऑब्व्हियसली दुसऱ्या व्यक्तीबरोबर तिचं होण्याची शक्यता कमी असू शकते. अच्छा. म्हणजे जे कदाचित, म्हणजे मी इथे उदाहरण घेऊन सांगतो की झालं असेलच असं माहिती नाही, ॲलेज्ड आहेत सगळ्या या गोष्टी, पण ह्या माझा तर्क आहे की जे सिया आणि चेतनमध्ये झालं असेल कदाचित, की ज्याच्यामुळे त्यांचं बॉन्डिंग खूप स्ट्रॉंग झालं आणि तिला तो सोडवायचा नव्हता, त्याला ती सोडायची नव्हती. व्हेरज केतनला ह्या गोष्टी कदाचित माहिती पण नसतील, माहिती असतील, आय डोंट नो. पण हे सगळे माझे तर्क आहेत, चुकीचे सुद्धा असू शकतील. पण हे बॉन्डिंग होण्याच्या दृष्टिकोनातून अडचणी निर्माण होऊ शकतात. बरोबर. आणि हे बायोकेमिकल प्रोसेस आहे. ही अशी काय आपोआप स्वर्गातून पडत नाही. याच्यामध्ये शरीर रचना अशी केलेली आहे की मेंदूमध्ये जे केमिकल्स निर्माण होतात त्याप्रमाणे ते बॉन्डिंग होतं. बरोबर. थोडक्यात जर तुमचा काही पास्ट असेल आणि जर तुम्ही लग्न करायचा निर्णय घेताय आणि जर तुम्ही त्या पास्टमधनं जर पूर्ण डिटॅच झालेला नसाल, त्या अफेअरमधनं म्हणू आपण, तर तुम्ही फेरविचार करण्याची गरज आहे की तुम्ही नवीन कुठल्या तरी व्यक्तीशी लग्न करून त्याच्याबरोबर तुम्ही सुखी राहणार आहात का आणि त्याला सुखी ठेवणार आहात का, हा विचार करणं खूप गरजेचं आहे. खूपच गरजेचं आहे. आत्ता बोलताना तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा म्हणलात की कामेच्छेविषयीचा, सेक्शुअल डिझायर. तुम्ही म्हणलात की कुठल्याही रिलेशनमध्ये पती पत्नीचा असेल तर ती कामेच्छा बऱ्याचदा ही समान नसते, समसमान नसते, एकाची जास्ती असते, एकाची कमी असू शकते. तर मग अशा वेळेला ज्याची कमी आहे त्याची वाढवता येऊ शकते का, आणि ज्याची खूप जास्ती आहे त्याची काय म्हणून नॉर्मलला आणता येऊ शकते का, आणि तो बॅलन्स साधता येतो का? हो, म्हणजे आता एखाद्या व्यक्तीची, सहसा मुलींमध्ये मी पाहिलेलं आहे की आपल्या समाजामध्ये सेक्सकडे नकारात्मकतानी हँडल केलेला आहे हा विषय. म्हणजे साधारणपणे 1000 वर्षापूर्वी जोवर आपल्यावर कुठले आक्रमण झालेलं नव्हतं तोपर्यंत आपल्याकडे सेक्सकडे बघण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह होता. तुम्ही आता खजुरावला जा किंवा पुरीला जा, तिथे पहा सगळ्या मूर्त्यांमध्ये सरळ सरळ सेक्स दाखवलेला आहे. परंतु त्याच्यानंतर पहिले मुघल आणि मग नंतर इंग्रज, त्याच्यामध्ये व्हिक्टोरियन, सगळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप निगेटिव्ह झाला. आणि आज आपण पाश्चात्य देश म्हणजे इंग्लंडपेक्षा आपण निगेटिव्ह आहोत जास्त. आणि मग मुलींना हे संस्कार असतात की हे चांगलं नाही, इथे हात लावायचा नाही, इथे कोणी हात लावलेला चांगला नाही. मग हे जर लहानपणापासून तुमच्या मेंदूवर गिरवलेलं असेल परत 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 परत, तर मग त्या मुलीला पण ह्याच्याबद्दल
एक प्रकारची भीती, एक प्रकारची नकारात्मकता येऊ शकते. मग इथे सुद्धा समुपदेशनाचाच भाग असतो. म्हणजे काय गोष्टी करणं योग्य आहे का नाही आहे, मुखमैथून करणं योग्य आहे की नाही, ह्याबद्दल प्रश्न असतात. हं. आणि त्या प्रश्नांची जर नीट उत्तरं दिली आणि त्या प्रश्नांची उत्तरं त्या व्यक्तीच्या समाधानाप्रमाणे दिली गेली तर मग हे सगळे प्रॉब्लेम सोडवता येतात. आणि मग त्याच्यात तुम्ही कुठलीही गोष्ट करताना तुम्हाला जर मजा यायला लागली तर मग तुम्ही ऑब्व्हियसली ती कराल ना. म्हणजे तुम्हाला जर सायकल किंवा स्कूटर चालवण्याची भीती असेल, सुरुवातीला सगळ्याच लहान मुलांना असते, पण एकदा तुम्ही चालवायला शिकलात की मग तुम्ही सारखेच चालवायला लागता. ॲज अ चाइल्ड यू मस्ट हॅव नोटीस करेक्ट. की 2-4 वेळा आपटलं की मग भीती बसते. त्याच्यातले काही 100पैकी 10 लोक सोडून देतात चालवायचं, पण जे 90 चालवतात ते मग सगळीकडे कुठेही सिंहगडला जा, लोणावळ्याला जा, आम्ही केलेलं आहे की सायकलला यायला लागली की आपण सगळीकडे हिंडायलाच लागतो. बॅलन्सिंग करणं ही काही गंमत नाही आहे, आपोआप होत नाही ते, पण एकदा यायला लागलं की ते आपोआप होतं. खरं. सेम ॲप्लायज टू सेक्स. एक्झॅक्टली. तर त्या गोष्टींकडे आम्ही जर सांगितलं आणि त्याप्रमाणे जर दोघांनी शिकायची तयारी दाखवली आणि त्याप्रमाणे वागायची तयारी दाखवली तर दोघांचंही त्याच्यातून इंटरेस्ट वाढू शकतो. मग ज्या व्यक्तीला याच्यात इंटरेस्ट कमी आहे त्या व्यक्तीचा वाढू शकतो. म्हणजे जे काही डिझायर मिसमॅच आपण म्हणतोय ते कदाचित एका पातळीवर येऊ शकतं. बरोबर, अगदी बरोबर. पण यासाठी तज्ज्ञांचा सल्ला आवश्यक आहे. आणि एकच प्रश्न येतो की जर मरायटल काउन्सिलिंग घ्यायचं आहे, मग ते आधी असो लग्नाचे किंवा नंतर असो, तर जास्ती योग्य व्यक्ती कोण? काउन्सिलर म्हणजे सायकियाट्रिस्ट किंवा सायकॉलॉजिस्ट का सेक्सॉलॉजिस्ट? हा प्रश्न तुम्ही एका सेक्सॉलॉजिस्टला विचारताय, हरकत नाही. पण मी म्हणजे डॉक्टर पण आहे, हो. त्यात मी सेक्सॉलॉजीचा अभ्यास केलेला आहे. आणि आमची जी संस्था आहे काउन्सिल ऑफ सेक्स एज्युकेशन अँड पेरेंटहूड इंटरनॅशनल, ही संस्था डॉक्टर महिंदर वत्सांनी साधारणपणे 1970 ते 80च्या दरम्यान त्यांनी सुरू केली. तर मी त्या संस्थेचा फेलो आहे आणि आत्ता गेली अनेक वर्ष आम्हाला तिथे दरवर्षी आमची कॉन्फरन्स असते, त्यात वर्कशॉप्स असतात. त्यामध्ये आम्ही काउन्सिलर्सकडून पण शिकून घेतो की कसं काउन्सिलिंग करायचं. आणि ह्या ज्या आमच्या वर्कशॉप्स होतात किंवा कॉन्फरन्सेस होतात त्या इतक्या छान प्रकारे होतात. इनफॅक्ट सांगायचं असं आहे की 2024 साली पुण्यामध्ये मी कॉन्फरन्स घेतली आमच्या ऑर्गनायझेशनची. बरं. आणि 250 ते 300 लोक होते देशभरातनं डॉक्टर आले. म्हणजे आमच्या इतके वर्षाच्या कॉन्फरन्सेसमध्ये एवढा अटेंडन्स पहिल्यांदाच झाला. त्यामध्ये माझा एक मित्र मुंबईचा डॉक्टर अमित मुथा, तो आणि मी असे होतो. मी प्रेसिडेंट होतो, तो व्हाईस प्रेसिडेंट होतो. पण ह्या प्रकारे आम्ही जी कॉन्फरन्स घेतली अशा प्रकारे आम्हाला सगळं शिक्षण मिळतं. आणि म्हणून ॲज अ डॉक्टर, ॲज अ काउन्सिलर, ॲज अ सेक्सॉलॉजिस्ट आम्ही 3 in 1 असतो असं मी म्हणेन. आणि असं असतं की आमची टीम पण असते. म्हणजे समजा मला असं वाटलं की स्पेसिफिक एका गोष्टीसाठी मला अजून डिटेल्ड काउन्सिलिंग हवं आहे, तर जे ट्रेन काउन्सिलर असतात त्यांच्याकडे मी पाठवतो. किंवा मग मला एंडोक्रायनॉलॉजिस्टची गरज आहे त्यांच्याकडे पाठवतो. मला फिजिशियनची गरज आहे असं वाटलं, युरोलॉजिस्ट, सायकियाट्रिस्ट. त्यामुळे आमच्या क्लिनिकमध्ये हे काम करत नाहीत, पण माझं मल्टी ओपिनियन घेण्याची माझी प्रवृत्ती आहे. म्हणजे मला जर एखादी गोष्ट कळत नाही असं वाटलं तर मग मी सांगतो की बॉ इथे जाऊन हे काही करून घ्या. देहवनच्या प्रत्येक भागामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रांमधल्या तज्ज्ञांकडून त्या विषयाचा आढावा घेण्याचा आणि त्याच्या खोलात जाण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला जर असं खरंच वाटत असेल की हे सगळे एफर्ट्स तेवढे वर्थ आहेत आणि त्यातनं तुम्हाला काही व्हॅल्यू ॲडिशन होतं आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलची मेंबरशिप घ्यायचाही नक्की विचार करू शकता. आपले मेंबरशिप प्लॅन्स हे अवघ्या 49 रुपयांपासून आहेत दरमहा. त्याची लिंक किंवा त्याचं जिथं सबस्क्राईब तुम्ही केलं आहे तर तिथेच जॉईन म्हणून ऑप्शन असतो. त्या जॉईनवर जर तुम्ही क्लिक केलं तर हे पर्याय दिसू शकतात. पण तो जॉईन ऑप्शन तेव्हाच दिसतो जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता, त्यामुळे ते जर केलं असेल तर ते आधी करा. आणखी एक म्हणजे आपण व्हॉट्सॲप चॅनलही आपला सुरू केलेला आहे की ज्यात आम्ही आपल्याकडे जे पाहुणे येतात त्यांच्यासोबतचे फोटो असतील किंवा बाकी BTS रोल्स असतील ते शेअर करतो. त्या व्हॉट्सॲप चॅनलची लिंक आहे आम्ही देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तर व्हॉट्सॲप चॅनलही नक्की जॉईन करा. सर, कमिंग बॅक टू कम्पॅटेबिलिटी, विशेषतः लैंगिक अनुरूपता हा जेव्हा मुद्दा येतो ना, तेव्हा अनेकांचं मग असं आर्ग्युमेंट असतं की मग लैंगिक अनुरूपता किंवा सेक्शुअल कम्पॅटेबिलिटी तपासायची म्हणजे काय, मग लग्नाआधी सेक्स करून बघायचं का त्या जोडप्याने? तर लैंगिक अनुरूपतेचा फक्त एवढा मला वाटतं मर्यादित अर्थ नाही आहे. तर त्या जोडप्याने एकमेकांविषयी किंवा एकमेकांसोबत
नेमकं कोणकोणत्या मुद्द्यांवर लग्नाआधी बोललं पाहिजे सेक्सशी रिलेटेड? हा प्रश्न खूप लोकांना वाटतो की आपण हे हे असं प्रकारचं विचार असतात लोकांच्या मनामध्ये, पण त्यामध्ये काही डेंजर्स पण असतात. आता आणि हे करण्याच्या दृष्टिकोनातून दोघांची मानसिक तयारी आहे का, हा मुद्दा आहे. त्यामुळे माझ्याकडे येणाऱ्या माणसांना किंवा कपल्सना मी असं नाही सांगत की तुम्ही करून बघा, परंतु आपण ज्या व्यक्तीला हो म्हणतोय त्या व्यक्तीला इमॅजिन करून आपल्याला कामभावना उत्तेजित होत आहेत की नाही, हे एवढं तर बेसिक तुम्ही तपासून बघू शकता. आणि तो मुद्दा मी त्यांना सांगतो आवर्जून तुम्ही प्रयत्न करून बघा. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल फिजिकल कॉन्टॅक्ट नाही पाहिजे, पण ती व्यक्ती तुम्हाला हवीशी वाटते का, का टर्न ऑफ होते. राईट. तर हे तुम्ही स्वतःहून तपासून बघा. तिचं दिसणं असेल, तिचे वागणं असेल किंवा काहीतरी असेल की जे तुम्हाला कदाचित आवडत नसेल किंवा काही असतील ते आवडत असतील गोष्टी. 100% मॅच होतातच असं नाही, परंतु अशा प्रकारची गोष्टी तुम्ही इमॅजिन करून काही काही गोष्टी बऱ्याच करू शकता. करायला हरकत नाही, त्याच्यात तर डेंजर्स काहीच नाही आहेत. त्यामुळे असं करायला अजिबातच हरकत नाही की बुवा कम्पॅटेबिलिटी आपली आहे की नाही, हे सेक्शुअल बिहेवियरमध्ये आपण सक्सेसफुल होऊ की नाही याबद्दल. बरोबर. थोडक्यात त्या जोडप्यानी दोघांनी एकमेकांशी सेक्सविषयी मोकळेपणाने कोणकोणत्या मुद्द्यांवर बोललं पाहिजे? आता एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो पहिला असतो तो की आपण समजा आता लग्न केलं तर लग्नानंतर कधी आपल्याला मूल हवं हे दोघांनी बोलायला हवं. कारण बरेच वेळा मुलगा म्हणतो की मला लगेच हवं आहे, मुलगी म्हणते की नाही मला वेळ हवा. आणि तिथे जर दुमत झालं तर त्याच्यावरून पण वाद निर्माण होऊ शकतात. त्या दोघांनी जर मला विचारलं तर मी म्हणतो की किमान 2 वर्षानंतर झालेलं बरं. आणि मी त्यांना काय सांगतो की पहिलं वर्ष जे आहे ते तुमचं गोल्डन इयर आहे. त्या काळी तुमच्यावर कुठलीही जबाबदारी नाही, त्यावेळेला तुम्ही मजा करा, एन्जॉय करा. ती पण तुझ्यात इन्व्हॉल्ड असेल, तू पण तिच्यात इन्व्हॉल्ड असशील. आता समजा साधारणपणे 1.5 किंवा 2 वर्षांनी ती कन्सीव्ह झाली, तर मग त्याच्यानंतर ती पूर्ण एकदा डिलिव्हरी झाली की मग ती पूर्ण बाळातच इन्व्हॉल्ड असते. मग त्या नवरा हा थोडासा साईडला जातो. पण त्या दृष्टिकोनातून आणि नवरा बायकोचं बॉन्डिंग स्ट्रॉंग होण्याच्या दृष्टिकोनातून किमान 1.5 वर्ष ते 2 वर्ष तुम्ही थांबा, असं मी सगळ्यांना सल्ला देतो. प्रत्येकाला पटतोच असं नाही, पण बेसिकली तुमचं लग्न कधी होतं आहे ह्याच्यावर पण अवलंबून आहे. फार उशिरा लग्न होणार असेल तर त्यांना हवं असतं लवकर झालेलं, पण इथे जर लवकर लग्न होत असेल आणि त्यांची थांबायची तयारी असेल तर दॅट इज ॲक्च्युली बेटर असं मला वाटतं. ते जास्त चांगलं आहे. डॉक्टर, हा महत्त्वाचा मुद्दा सांगितलात तुम्ही की बाळ कधी हवं आहे याबद्दल दोघांचं आणि दोघांच्या कुटुंबांचं एकमत हवं. आणखी कोणते मुद्दे बोलायला पाहिजेत लग्नाआधी? आता लग्नानंतर आपण कसं राहायचं आहे हा मुद्दा एक खूप महत्त्वाचा असतो. कारण आपण जॉईंट फॅमिलीत राहायचं आहे का त्या मुलीची अपेक्षा अशी आहे की फक्त आपण वेगळं राहायचं आहे. जॉईंट फॅमिलीचे काही फायदे असतात, काही तोटे असतात. इंडिव्हिज्युअल न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहण्याचे फायदे असतात, तोटे असतात. लाँग टर्म कदाचित असं तो मुलगा म्हणू शकतो की मुलगी की आपण 3 वर्ष 4 वर्ष 5 वर्ष राहू एकत्र, पण मग नंतर कधीतरी आपण वेगळे होऊ. पण आता समजा एकुलता एक मुलगा आहे, मग तो म्हणणारच ना की माझ्या आईवडिलांच्याबद्दल मला म्हणजे मलाच करायला लागेल, सगळं लक्ष ठेवायला लागेल. मग अशा प्रकारची मानसिक तयारी तिची पण असली पाहिजे. हा एक मुद्दा असतो. अजून एक मुद्दा असतो फायनान्सेसचा, की ती पण पैसे मिळवते, तो पण पैसे मिळवतो आहे, मग त्या दोघांचे पैसे वेगळे ठेवायचे का? तसं असेल तर मग अकाउंट्स पहिल्यापासून वेगळेच ठेवायचे, मग त्याच्यात मिक्सअप व्हायचं नाही. मग घरातले खर्च कोणी कसे करायचे हे जरा जास्त खोलवर जातं आहे म्हणजे लग्न ठरवतानाच. पण थोडासा हा विचार करायला हरकत नाही असं मला वाटतं. कारण मग तिथे अपेक्षाभंग होऊ शकतो. म्हणजे तिचं जर म्हणणं असेल की मी माझे पैसे सगळे नुसते ठेवणार आणि तूच सगळं घर चालवायचं, तर हे तिने आधी क्लिअर करावं ना की मी माझे पैसे बाजूला ठेवणार आहे. किंवा मग आता आपलं घर घ्यायचं असेल तर मग EMIs कसे भरायचे, कारण फायनान्शियल प्लॅनिंग तर लागतं. त्यामुळे ह्या गोष्टींबद्दल फायनान्शियल ॲडवायझरकडे पण जायला हरकत नाही. मी सांगतो की कोणाकडे तरी जाऊन तुम्ही सल्ला घेऊ शकता, पण एवढी पुढची तयारीसुद्धा विचार करायला हवी. बरोबर.
कारण आपण सगळ्या गोष्टींचा विचार करतो. आज तुम्ही प्लॉट घ्यायचा असेल विकत तर तुम्ही वकिलाला पैसे देता आणि तो काय कमी पैसे घेत नाही, बऱ्यापैकी पैसे घेतो ते क्लिअर टायटल करायला, सांगायला तुम्हाला. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करता त्यावेळेला तुम्ही रिसर्च करता किंवा तुम्ही शेअर्स घेता तेव्हा रिसर्च करता. ह्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत तुमच्या मोठमोठ्या. आणि मग लग्न हे तर सगळ्यात मोठं इन्व्हेस्टमेंट आहे की जिथे तुम्ही आयुष्यभर त्या व्यक्तीबरोबर राहणार आहात. आणि ह्या इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही काही विचारच न करता डायरेक्टली हो म्हणून टाकताय. तसं करू नका. त्यामुळे समुपदेशातून तुम्हाला बोलतं करता येईल, एकमेकांची पण तुम्ही बोलायची आम्ही संधी देतो. म्हणजे असं पण होतं की कित्येक वेळेला आम्ही दोघांची बोलतो, मग एकत्र बोलतो, मग वेगवेगळं बोलतो, मग त्यांना एक खोली देतो. त्या खोलीत तुम्ही बसून एकमेकांशी बोला की हे विषय मला महत्त्वाचे वाटतात, त्याच्याबद्दल तुम्हाला चर्चा करायची असेल तर करा. मग काय सांगायचं असेल तर सांगा, आम्ही मग विचारू. आम्ही आता ॲज सिनियर्स आम्ही ॲडवाईस करू शकू तुम्हाला की हे तुमचे विचार बरोबर आहेत का, हे चुकीचे आहेत, बरोबर की नाही. आता असे म्हणजे मेल शोभनिझमबद्दल बायकांना फार राग असतो की सगळे पुरुष प्रधान सोसायटीमध्ये आम्हाला राहायचं नाही. पण मग बायकांना जर पुढे जायचं असेल तर मग त्यांनी पण तेवढी जबाबदारी घ्यायलाच पाहिजे ना. म्हणजे असं नाही होत की बुवा पुरुषांनीच सगळं करायला पाहिजे. ठीक आहे, तुझं मत असेल ना तू कर, मग करा, पण तसं तुमची समोरी जायची तयारी पाहिजे. बरं, इथे समुपदेशनासाठी येताना खर्च किती होऊ शकतो हा एक लोकांना प्रश्न असतो. कारण ते बरंच खर्चिक आहे आणि अजून एक खर्च नको असं आहे. हो, पण लग्न करण्यासाठी तुम्ही लाखो आणि करोडो रुपये खर्च करताय. तर त्यात काही हजार, म्हणजे वकिलापेक्षा डॉक्टरची नक्कीच 1/10 फी असते असं मी म्हणेन. आणि आम्ही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतो. खरं. ॲज अ डॉक्टर आम्ही या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला अवेअर करून पुढे त्रास होऊ नये म्हणून आत्ताच तुम्हाला सांगतोय. पण एकदा प्रॉब्लेम आला की मग तुम्हाला वकिली ह्याच्यात चक्रात अडकलात की मग संपलात नाच तुम्ही. मी म्हटलं मगाशी आधी की एका पेशंटला 15 वर्ष लागली त्याची डिवोर्स केस सोडवायला, पण तोपर्यंत तो 45 वर्षाचा झाला. तो वकील झाला स्वतः, पण त्याची म्हणजे त्यांनीच त्याची केस शेवटी सोडवली. तो स्वतः वकील झाला कारण त्याच्या लक्षात आलं की वकील आपल्याला परवडणारा नाहीये, परवडणारं नाही आहेत आणि ते लांबवत आहेत थोडंसं. कारण ती समोरची पार्टी थोडीशी स्ट्रॉंग होती, थोडी पोलीस इन्फ्लुएन्सवाली होती, असं सगळं झालं. मग त्याच्यामुळे मग तो म्हणला की आय वॉज जस्ट सफरिंग अँड सफरिंग. काय म्हणजे इमॅजिन करा ना, वयाची 25-28 वर्षापासून 45 वर्ष जी तुमची ॲक्च्युली सेक्शुअल ॲक्टिव्ह इयर्स असतात, त्याच वेळेला तुम्ही एकटे आहात. राईट. डॉक्टर, कम्पॅटिबिलिटीविषयी बोलताना कॉन्ट्रासेप्शन याविषयी बरेच जण बोलतच नाहीत. जर ते प्लॅनिंग करायचं आहे फॅमिली, 2 वर्ष मूल नको आहे मान्य आहे, याच्यावर दोघांचं एकमत आहे, पण त्यासाठी कोणती साधनं वापरायची याच्यावर मग आता ते सांगतोच इनफॅक्ट की मुलींनी वापरायचं आहे का मुलांनी वापरायचं आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणजे काही मुली म्हणतात की आम्ही गोळ्या घ्यायला तयार नाही आहोत, किंवा काही मुलं म्हणतात की ते निरोध किंवा कॉन्डोम वापरून आम्हाला मजा येत नाही किंवा आम्हाला आवडत नाही किंवा आम्हाला तसं करायचं नाही. मग ह्याला काय ऑप्शन्स आहेत? एक्स्ट्रीम केसमध्ये मग आम्ही गायनेकॉलॉजिस्टकडे जायला सांगतो, कारण आता सेफ कॉन्ट्रासेप्टिव्स गोळ्या मुलीला घेता येतात विदाऊट एनी साईड इफेक्ट्स. बरं, त्या गोळ्यांमुळे साईड इफेक्ट्स जे व्हायचे पूर्वी ते अशासाठी लोकांच्या लक्षात आलं की अमेरिकेमध्ये 10-10, 15-15, 20-20 वर्ष त्या गोळ्या घेत होत्या बायका, मग त्यांना साईड इफेक्ट्स झाले, म्हणजे ब्रेनमध्ये हेमरेज होणं आणि बाकी बऱ्याच होते कॉम्प्लिकेशन्स. पण हे सगळं इतके वर्ष घेतल्यानंतर, इथे वी आर टॉकिंग इन 1 इयर मॅक्सिमम. मग तुम्ही विचारा ना, 10 डॉक्टर्सना भेटा, सल्ले घ्या, सेफ कॉन्ट्रासेप्टिव्ह फॉर विमेन घ्या. कारण शेवटी प्रेग्नन्सी मुलीला नको असताना ती जर झाली तर तिला त्याचा जास्त त्रास होतो, हे महत्त्वाचं आहे. मुलाला पण कदाचित असू शकतं, पण मग त्याला कॉन्डोम वापरायचा पाहिजे. पण मग बाकी पण इतर आहेत, नॅचरल मेथड्स आहेत, ते सगळं आम्ही डिस्कस करतो की बुवा ही कुठली नॅचरल मेथड, याचे फायदे काय, याचे तोटे काय, वगैरे वगैरे. खरं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये सोशल मीडिया आणि पॉर्न दोन्हीचा काय म्हणू आपल्या हातात नाही आहे, इन्फ्लुएन्स वाढतो आहे दोन्ही गोष्टींचा. तर याच्यामुळे पण कम्पॅटेबिलिटीमध्ये इश्यू येताना दिसत आहेत तुम्हाला? हो, येतात. म्हणजे कसं आहे की आज कुठल्याही मुलाच्या हातातला फोन तुम्ही हातात घ्या आणि बघा, त्याच्यात पॉर्न सापडेल, वय वर्ष 15च्या पुढे. कारण इंटरनेटवर सेक्स आणि पॉर्न हे शब्द पहिल्या 5 सर्चमध्ये आहेत. गुगलवर बघा तुम्ही, टॉप मोस्ट सेक्स रिलेटेड सर्चेस.
आणि सगळ्यांच्या फोनवर एकदा तुम्ही व्हॉट्सॲपला जॉईन झालात की वाटो न वाटो काहीतरी एरोटिक मटेरियल येत राहतं. हे जरा तर आता ह्याच्याबद्दल सुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये मुलींना वाटतं की हे काय, की बुवा हा पोर्न का बघतो. पण ही इंडस्ट्री एवढी चालते का ह्याच्याबद्दल कोणीच विचार करत नाही ना. कारण व्हिज्युअली ज्या गोष्टी अपील करतात पुरुषांना ते सगळ्यात जास्त तेच आहे ना. आणि मुलींना त्याच्याबद्दल नकारात्मकता शिकवली म्हणून त्या तशा होतात. पण त्यांना जर आधीच थोडंसं पॉझिटिव्ह हे म्हणजे असं नाही की मुली बघतच नाहीत, बघतात, पण त्यांना असं वाटतं की आपल्या नवऱ्याने नाही बघायला पाहिजे, असं एक प्रकारची भावना असते किंवा तो फार बघतो. मग असं असेल तर मग आम्ही परत खोलात जातो आणि त्याला विचारतो की बुवा हे असं का होतं आहे तुझं. मग त्याप्रमाणे त्याला समुपदेशन करू शकतो. म्हणजे कधी कधी काय होतं की मुलांच्या अपेक्षा अशा असतात की त्या मुली जशा पॉर्नमध्ये दाखवल्यात तशा सगळ्या गोष्टी हिने करायला पाहिजे आपल्या पार्टनरनी. पण ते कधी कधी शक्य होत नाही. मग त्यांना सांगावं लागतं की तू बॉलिवूड सिनेमेमध्ये ती जी हिरोईन करते ती तुझी बायको करू शकते का. त्यांना सगळ्यांनी शिकवलेलं असतं, त्याच्याबद्दल त्यांना पैसे दिलेले असतात की त्यांच्या शरीराची रंगरंगोटी केलेली असते. भयंकर ते ॲडव्हान्स्ड आहे सगळं आणि त्याच्यामुळे ते तुम्हाला बघावं असं वाटतं. पण तुम्ही किती रिअलिस्टिक आणि किती ॲक्च्युअल ह्याच्यातला फरक तुम्ही जाणून घ्यायला हवा. बरोबर. त्यामुळे ते जर प्रॉब्लेम्स येत असतील तर ऑब्व्हियसली याच्याबद्दल आपल्याला त्यांना समुपदेशनातून मार्ग दाखवता येतो. तुम्ही हा भाग इथपर्यंत बघितला असेल आणि जर तुम्हाला हा असं वाटत असेल की हा भाग खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि हा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायला हवा, तर तुम्ही या भागाची लिंक तर तुमच्या व्हॉट्सॲप सर्कलमध्ये वगैरे स्प्रेड करू शकता. पण यूट्यूबचं अलीकडचं एक नवीन फीचर आहे ज्याचं नाव आहे हाईप. ते खाली जिथे आपण सबस्क्राईब करतो ना तिथेच उजवीकडे आहे, थोडंसं लपलेलं असतं ते बटन. तर ते शोधून हाईप नक्की करा. तुम्ही हाईप केल्यामुळे तुमच्या माध्यमातून हा एपिसोड आणखी काही हजार लोकांपर्यंत यूट्यूबचं अल्गोरिदम पोहोचवणार आहे. त्यामुळे हाईप नक्की करा. तसंच नेहमीचंच एक अपील की तुम्ही देहभानवर अगदी मनापासून प्रेम करताय, एपिसोड शेवटपर्यंत बघताय, हे आम्हाला ॲनालिटिक्सवरनं कळतं आहे. पण काही कारणांनी अजून जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल आपला चॅनल तर तोही नक्की करा. ज्यायोगे दर गुरुवारी रात्री 8:30ला जो आपला नवीन भाग येतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. सुरुवातीला आपण ज्या हाय प्रोफाईल केसचा उल्लेख केला, असं एखादं जोडपं किंवा त्रिकूट म्हणू आपण तुमच्याकडे आलं असतं, तुमचा काय सल्ला असला असता त्यांना? एक म्हणजे आता जर अशी पोझिशन असते की जिथे त्या मुलीला दुसऱ्या मुलाशी लग्न करण्याबद्दल घरून दबाव आहे, पण तिला त्याच्याशी लग्न करायचं नाही आहे, तिला तिच्या मित्राशीच लग्न करायचं आहे आणि तिच्या मित्राबद्दलच तिला खूप सारं अट्रॅक्शन आहे, तर मी आधी म्हटल्याप्रमाणे ते डोपॅमिन ऑक्सिटोसिन जे आहे ते तिला त्याच्याबरोबर जास्त आहे, ह्याच्याबरोबर नाही आहे. तर मग मी तिला समजून सांगितलं असतं की हा जो प्रॉब्लेम आहे ह्याच्याबद्दल तू तुझ्या आईवडिलांशी बोल. परंतु तिने जरी बोलून सांगितलं की बुवा नाही माझं ऐकतच नाही आहेत, तर मी तिला सांगितलं असतं मग मी त्याच्या आईवडिलांना बोलवलं असतं किंवा काहीतरी करून, किंवा कदाचित तिने म्हणजे त्या दुसऱ्याला आणलंच नसतं, तर मग माझी अवघड झाली असती पोझिशन की ती कोणाबरोबर येते का एकटीच येते. ह्याच्यावरून ते अवघड होते, कारण फॅमिली इन्व्हॉल्व नसेल तर खूपच प्रॉब्लेम येतो. बरोबर. म्हणजे माझ्याकडे एकटेच पेशंट्स येतात बहुतेक. फार कमी वेळा डॉक्टर्स रिफर करतात, फार कमी वेळा फॅमिलीज रिफर करतात. काही काही वेळेला वडील घेऊन येतात मुलांना, बरं. काही काही वेळा आई घेऊन येते मुलाला, होऊ शकतं असं. पण फॅमिली इन्व्हॉल्व झाली की उलट मला आवडतं, कारण मग मला कोणाला तरी माझं ओपिनियन द्यायला एक रिस्पॉन्सिबल व्यक्ती समोर मिळते. म्हणजे उदाहरणार्थ त्या मुलीचे वडील किंवा मग मुलाचे वडील, ह्या मुलाचे किंवा त्या मुलाचे जर आले तर मग मी सांगू शकतो की हे इश्यूज आहेत आणि हे प्रखरतेने तुम्हाला अडचण आणू शकतील पुढे, तर फोर्स करू नका. मग कदाचित मी केतनलाच सांगितलं असतं की कशाला तू उगाचच प्रयत्न करतो आहेस, की तिचं तुझ्या प्रेम नसणार आहे तर कशाला, जाऊ दे ना, सोडून दे, तू नाही म्हण ना, तिला नाही म्हणता येत नाही ना, तू नाही म्हण, जसं रोजामध्ये दाखवलं आहे खरं. तसं तुला नाही म्हणण्याचा अधिकार उलट जास्त आहे तिच्यापेक्षा. बरोबर. तर अशा गोष्टी घडू नयेत पुढे, म्हणून अशा प्रकारे फॅमिलीजनी इन्व्हॉल्व्ह होणं काउन्सिलिंग प्रोसेसेसमध्ये. खर्च होईल, म्हणजे आता मी म्हटलं तसं की अगदी बेसिक लेवलला आमच्याबरोबर एक अर्धा पाऊण तास 1 तास जर बोलायचं असेल तर
2 ते 5,000 रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. पण आता तुम्ही अजून ब्लड टेस्ट करायच्या आहेत, अजून मेंटल टेस्ट करायच्या आहेत किंवा अजून काही करायचं आहे किंवा अजून दुसऱ्या डॉक्टर्सची ओपिनियन घ्यायची आहेत, तर मग खर्च वाढू शकतो. पण मी म्हटलं तसं की म्हणजे वकिलांपेक्षा आम्ही नक्कीच कमी पैसे घेतो, परंतु त्याबद्दल लोकांना थोडीशी एक नकारात्मकता आहे. म्हणजे माझे रिव्ह्यूज जर तुम्ही पाहिले गुगलवर, तर मी पैसे जास्त घेतो अशी लोकांची तक्रार आहे. पण त्यांना हे कळत नाही की मी जर त्या पेशंटबरोबर अर्धा पाऊण तास बसणार असेल, तर मग मला माझ्या वेळाची पण किंमत असते की नाही. म्हणजे त्यांना वाटतं की एक 500 रुपयात डॉक्टर आपलं सगळंच सांगू शकेल, पण तसं नाही आहे. मग तुम्ही मग सांगा की आमची फक्त आत्ता 500 रुपये द्यायची फी आहे, एवढीच तयारी आहे. मग मी त्यांना सांगतो की ठीक आहे, मग मी माझं ओपिनियन 2 ते 5 मिनटात तुम्हाला देतो. तुमची केस ऐकली, माझं हे ओपिनियन आहे. आता ह्याच्याबद्दल तुम्हाला जर डिस्कस करायचं असेल सखोलपणे, तर आपल्याला वेळ लागेल आणि त्याला जास्त पैसे द्यावे लागतील. हां, बी फेअर ना. म्हणजे आज एका ऑपरेशनचे केवढे खर्च येऊ शकतात नाही का. आता फॉर एक्झाम्पल तुमच्या जर हे झाली, समजा अँजिओप्लास्टी झाली किंवा बायपास झालं किंवा हे झालं, तर 1 तासाचं ऑपरेशन असतं. त्याच्यामध्ये जे कन्झ्युमेबल्स आणि हे सगळं असतं ते कदाचित 1.5-2 लाखाचं असतं. हॉस्पिटलची फी अजून 1 लाख, पण तो डॉक्टर 1 लाख रुपये घेतो. तेव्हा असं नाही म्हणालात की 1 तासच. हां, मग 1 तासाचे 1 लाख रुपये घेतले ना त्यांनी आणि तुम्ही दिले ना. मग आणि इथे मी तुमच्या अख्ख्या आयुष्याच्या दृष्टिकोनातून विचार करून तुम्हाला सल्ला देतोय. मग त्याची तुम्ही व्हॅल्यू अशी कमी करू नका. तर अजून एक असंच जोडपं आलं होतं की त्यांची खूप भांडणं होत होती. असं मी 1 तास बोललो त्यांच्याशी आणि त्यांना सांगितलं शेवटी की मला असं वाटतं की तुमची मानसिक तपासणी करून बघू आपण. त्यासाठी मी त्या मानसोपचार तज्ज्ञ म्हणजे क्लिनिकल सायकॉलॉजिस्टचा पत्ता दिला, नंबर दिला आणि ह्याच्यानंतर मग ते गेले निघून. आणि मग मी खाली गेलो तर ते त्यांचं वादावादी चालूच होती. मग नंतर 10-15-20 दिवस झाले काहीच नाही. मग मी त्यांना विचारलं की ते आले होते का, तर ते म्हणले नाही. मग नंतर मी परत एकदा कॅज्युअली त्या माणसाला मेसेज केला, तर म्हणे आम्हाला आवडलं नाही की तुम्ही आमच्याशी 1 तास बोलून 3,000 रुपये घेतले म्हणून आम्ही नाही परत आलो आणि आम्हाला तुमचं पटलं नाही. तुमची भांडणं तर मी काही सोडूच शकणार नाही, कारण तुमच्या मतभेदच आहेत. तुमचं द वे यू थिंक इज डिफरंट. म्हणजे एखादा मुलगा आणि एखादी मुलगी, नवरा किंवा बायको, ह्याच्यात विचार करण्याची पद्धतच निराळी असते. आणि राग हे तर भयंकर असतं. आणि रागापोटी कित्येक वेळेला लग्न झाल्यानंतर एक पार्टनर कोणतरी, युजली स्त्री, ही सेक्सपासून विरक्त व्हायला लागते. तिला असं वाटतं की आपण आपल्या जोडीदाराला चांगली पनिशमेंट देतो. पण ह्याच्यामुळे तिच्यावरच उलटं बुमरँग होतं. कारण मग प्रयत्न करूनसुद्धा जर नवऱ्याने प्रयत्न केला आणि ती जर जवळ येणारच नसेल, तर मग तो प्रयत्न करतो आणि देतो सोडून. मग तो पण तसाच होतो आणि मग ही पण अशीच आहे. मग ते असेच राहायला लागतं. अजूनच दरी वाढत जाते. म्हणजे तुम्ही सेक्स आणि इंटिमसीला भांडणात मिक्स नका करू. भांडण झालं ना, ते बसून बोलवा. पण मग जवळ आल्यानंतर उलट मी तर म्हणेन की भांडणं झाली असतील तर जेव्हा तुम्ही इंटिमेट होता त्याच्यानंतर भांडणं विसरली जातात बरेच वेळा, असं ऑब्झर्वेशन आहे. पण तुम्ही जर ते भांडण चालूच ठेवायचं असेल आणि ती डिनायच करायची असेल गोष्ट तुमच्या जोडीदाराला, तर मग इंटिमसी जर ब्रेक झाली तर मग बॉन्डिंग होत नाही पुढे. बॉन्डिंग बंद झालं की मग उलट दोघांचं मतभेद दिसायला लागतात आपल्याला. मला एक्झॅक्टली हाच प्रश्न विचारायचा होता की लग्न ठरवताना चांगली कम्पॅटिबिलिटी सगळ्याच बाबतीत उत्तम जमते, पण मग नंतर काही वर्षांनी मुलं झाली किंवा आणखी काही, तर मग ही कम्पॅटिबिलिटी बदलू शकते, कमी होऊ शकते. होते ना, कारण स्ट्रेस फॅक्टर्स वाढतात. मुलं मोठी झाली की मग पैसे हवे असतात. मग आजकालच्या दुनियेमध्ये स्ट्रेस नाही असं नाहीच आहे. मग दुसरे कुठले तरी स्ट्रेसेस आल्यामुळे इदर नवरा किंवा बायको चिडचिड करायला लागतात. म्हणजे ॲक्च्युली इट इज नॉट रिलेटेड डायरेक्टली टू देम, किंवा म्हणजे तिला कुठल्या तरी तिच्या जॉबवरचा स्ट्रेस किंवा ह्याला ह्याच्या जॉबवरचा स्ट्रेस, ह्याच्यावरून मग व्हायला लागली भांडणं. तर मग ती भांडणं इकडे येतात. पण इंटिमसी जी असते ती तुम्ही ब्रेक होऊ देऊ नका, असं माझं मत आहे. तर ते जे तुम्ही म्हणताय की जसजशी वय वाढतात तसं ऑब्व्हियसली काहीतरी बॅगेज येणारच आहे ना. तू काहीतरी माझ्याशी असं बोललास, मग तू माझ्याशी असं बोललीस, मग हे मी असंच ठेवणार, मग तसंच ठेवणार, आपण लांबच राहणार, मला हे नकोच आहे, मला तुझं म्हणणं आवडलं नाही, तू मला इन्सल्ट केलं, तुम्हाला सगळ्यांसमोर माझी नाचक्की केली वगैरे, अशा प्रकारच्या एकमेकांवर
ॲलिगेशन्स केली जातात. आणि मग ह्या ॲलिगेशन्स पोटी काय होतं, काहीच नाही, दुरावा वाढत जातो. दुरावा वाढत गेला की मग उलट काय व्हायला लागतं, मग संसार म्हणजे तो काय राहतच नाही ना, यू आर जस्ट लिव्हिंग युअर ओन लाईफ. अनेकदा असंही दिसतं तुम्हाला की एखादी लैंगिक समस्या आपल्या जोडीदाराला आहे, जे जे तुम्ही उल्लेख केला सुरुवातीला शीघ्रपतनाचा असेल, अशी एखादी लैंगिक समस्या स्त्री असो किंवा पुरुष असो त्याला आहे. या परस्पर निष्कर्षावर येऊन बऱ्याचदा आता ब्रेकअपच करूया या निष्कर्षावर येतात जोडपी, आणि यात गैरसमज किती असतात आणि ट्रीटेबल खरंच ते उपचारजन्य किती असतात. नाही, आता म्हणजे एक उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हणून सांगतो की कित्येक वेळेला साधारणपणे 40च्या सुमारास, 35-40च्या सुमारास, ज्यावेळेला अँड्रोपॉज होतो, म्हणजे ज्यावेळेला पुरुषाच्या शरीरातले हॉर्मोन्स कमी व्हायला लागतात, टेस्टेस्टेरॉन कमी होतं, त्यावेळेला त्याचा परफॉर्मन्स डाऊन होतो. आणि तो डाऊन व्हायला लागला ना की मग त्याच्या बायकोला वाटतं की याचं कुठेतरी दुसरीकडे लफडं चालू आहे, म्हणून हा माझ्याजवळ येत नाही. त्याला खरं कॉन्फिडन्स गेलेला असतो की आपल्या बायकोजवळ गेलं की आपण परफॉर्म करू शकत नाही, ह्याच्या पोटी कॉन्फिडन्स गेल्यामुळे मग तो जवळ जात नाही. पण तिच्या मनात हे प्रश्न यायला लागतात. म्हणजे माझ्याकडे असं झालेलं आहे की जिथे हे सगळं डिस्कस केल्यानंतर तो नवरा म्हणला की मी आता पुढच्या बायकोला घेऊन येतो, तुम्ही तिला समजून सांगा की हा माझा फिजिकल प्रॉब्लेम आहे, एस्पेशली इरेक्टाईल डिस्फंक्शन, म्हणजे लिंगात कडकपणा न येणं आणि शीघ्रपतन, हे साधारणपणे त्या सुमारास सुरू होतात. तसेच स्त्रियांच्यात प्रॉब्लेम सुरू होऊ शकतात, म्हणजे ओलावा कमी येणं, कामभावना कमी होणं, ह्या सगळ्या येऊ शकतात. मग त्याच्यावर पण उपचार आहेत ना. ओलावा कमी असेल तर आम्ही त्यांना सांगतो त्याच्यावर काय उपचार आहेत, हे ट्राय करून बघा, ते ट्राय करून बघा, होतात, सोल्युशन्स आहेत, फक्त येणं गरजेचं आहे. म्हणजे न लाजता या, मोकळेपणाने बोला, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मग अशा वेळेला अनेक जण थेट आमच्यात सेक्शुअल कम्पॅटिबिलिटी नाही आहे असं म्हणत अगदी ब्रेकअप करू आता याच निर्णयावर येतात. तर अशा वेळेला तज्ज्ञ म्हणून तुमचा सल्ला काय असतो? म्हणजे एकदा आता फॉर एक्झाम्पल असं होतं की नवरा हा प्रॉब्लेम येतो आहे की मग तो जातो केमिस्टकडे आणि गोळ्या घेतो. गोळ्या घेऊन मग त्याचा होऊ शकतो, इम्प्रूव्ह होऊ शकतो गोष्टी. पण हे जर त्या बायकोच्या लक्षात आलं की बुवा हा गोळ्या घेऊन माझ्याबरोबर करतो, तर तिचा तो इन्सल्ट होतो असं तिला वाटतं. तिला असं वाटतं की आपल्या नवऱ्याला आपल्या जवळ येण्याकरता गोळ्या का घ्यायला लागतात, वेरेज त्या गोळ्या घेण्याची वेळ त्याच्यावर का येते ह्याचा अभ्यास करावा लागतो. की बुवा त्याला डायबिटीज आहे का, किंवा त्याला बीपीच्या अशा गोळ्या चालल्यात का, त्याचा साईड इफेक्ट होतो आहे का, कित्येकाला असं असू शकतं हार्ट डिसीज आहे का, किंवा इतर काही किडनी डिसीज किंवा इतर काही आहे का, असं होऊ शकतं. मग अशा वेळेला ट्रीटमेंट घेणं हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे ना. मग त्याच्यासाठी डायग्नोस व्हायला गरजेचं आहे. आता डायग्नोसिसच्या दृष्टिकोनातून सांगतो, एक अतिशय युनिक केस आहे जी माझ्याकडे आली होती. तो मुलगा माझ्याकडे आला, त्याचं वय साधारणपणे 55 ते 60च्या दरम्यान होतं माणूस. आणि तो आला तेव्हा मला म्हणला की म्हणे मला खूप थकल्यासारखं होतं आहे, मी बऱ्याच डॉक्टर्सकडे जाऊन आलो, आता त्यांनी मला सगळ्यांनी सांगितलं की सगळं तुझ्या मनातच आहे. आणि अर्थातच मला सेक्सचा पण प्रॉब्लेम येतो आहे. इतके वर्ष म्हणे मला अतिशय सगळं चांगलं चाललं होतं, मी फिटनेस फ्रीक आहे, व्यायाम करतो, सगळं करतो, पण आता व्यायाम करताना पण थकायला होतं आहे. पण मी म्हणे एका कार्डिओलॉजिस्टकडे गेलो, एका डायबिटॉलॉजिस्टकडे गेलो, एका जनरल फिजिशियनकडे गेलो, एका फॅमिली डॉक्टरकडे गेलो, सगळे म्हणले की तुझ्या मनात आहे सगळं. आता बाबा ओळखीचा होता मला, म्हणून राजू तू बघ आणि सांग काय आहे. तर मी त्याची केस हिस्ट्री घेतली आणि काही विशिष्ट टेस्ट केल्या त्याच्या, ज्या आधीच्या डॉक्टर्सनी केलेल्या नव्हत्या. तर त्याच्यापैकी एका टेस्टमध्ये त्याचा रिपोर्ट खूप हाय आला. बरं. तर मी त्या रिपोर्ट पाहून त्याला म्हणलं की हे बघ, हे जे आहे ना, हा रिपोर्ट चांगला नाही आहे, ह्याच्यासाठी आपल्याला सखोल तपासणी एक अशी करावी लागेल की ज्याच्यामुळे तुझ्या मेंदूमध्ये काही आहे का बघायला लागेल. तो म्हणला मी डॉक्टर तुझ्याकडे आलो ते बेसिकली इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी, म्हणजे लिंगात टणकपणा येत नाही म्हणून, आणि तुम्हाला मेंदूचं स्कॅन करायला काय सांगतोयस, काय आहे का, म्हणजे उगाचच आपल्या लोकांना सांगायचं म्हणून करतोयस का. तर तो म्हणला, मी म्हणलं नाही रे बाबा, मला शंका आहे म्हणून सांगतोय तुला. तर आधी म्हणला की मला त्या मशीनमध्ये झोपायची भीती वाटते, मी नाही झोपणार, मला नाही मग गेला तो आणि आला नाही परत. मग नशिबाने माझ्याकडे त्याचं सगळं माहिती होतं. मग मी त्याला फोन करून सांगितलं की हे बघ, ते मशीन अशासाठी तुला महत्त्वाचं आहे की त्याच्यातून तुला कुठला तरी एक मोठा रोग असण्याची शक्यता आहे, म्हणून ते तू कर. तर बरं म्हणला, मग केलं. तर नंतर फोन करून म्हणतो अरे यू आर ऑन द डॉट. मी म्हटलं काय आलं. मग त्यांनी रिपोर्ट पाठवला. तर त्याच्या मेंदूमध्ये पिट्युटरी ग्लँड जी असते, जी 2 डोळ्यांच्या मध्ये मागे टाळूच्या वर असते, तिथे ट्यूमर होतं. आणि ते ट्यूमर
युजली पोस्टमॉर्टेम डायग्नोज होतं, म्हणजे माणूस मेल्यावर कळतं. बापरे. आणि ते छोटं होतं अजून, त्यामुळे कधी कधी त्यांनी डोळे जातात, कारण ऑप्टिक नर्ववर प्रेशर येतं. हम्म. मग त्यावेळेला ते डायग्नोज होतं. तर हे ट्यूमर त्या स्टेजला डायग्नोज झाल्याच्या नंतर तो जवळजवळ 40 डॉक्टर्सना भेटला. आणि न्यूरोसर्जन्स, न्यूरोफिजिशियन सगळ्यांना. आणि नंतर ॲडमिट झाला, कारण ऑपरेशन करायचं ठरलं. तर ते ऑपरेशन कसं केलं, तर ते नाकातून भोक पाडून दोन्ही डोळ्याच्या मधून एका ENT सर्जननी पहिले भोक पाडलं, आणि मग त्याच्यातून त्या न्यूरोसर्जननी त्याचं ऑपरेशन करण्याच्या दृष्टिकोनानं ऑपरेशन करून ते ट्यूमर काढलं. तर ह्याच्यासाठी तो जेव्हा ॲडमिट झाला तर सगळ्या लोकांनी येऊन त्याला विचारलं की हे कोणी डायग्नोज केलं. तो म्हणला मी कोणालाही सांगू नाही शकलो की एका सेक्सॉलॉजिस्टनी माझं हे डायग्नोज केलं, म्हणून मी कसं सांगणार. असं झालं. मी म्हणलं अरे सांगायचं ना, मग निदान माझं नाव तरी सांगायचं म्हणलं. पण ते नाही त्यांनी सांगितलं. पण नंतर तो बरा झाला, वा कम्प्लीट बरा झाला. त्याला आता काही लागत नाही, औषधं लागत नाहीत, काही नाही. वा, क्या बात आहे. पण तुम्ही म्हटलं तसं हे डायग्नोसिस हे किती महत्त्वाचं किती महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यासाठी मग माझ्याकडे कित्येक वेळेला लोक येतात, त्यांना लघवीच्या जागी सूज आलेली असते, मग मी डायग्नोज करतो की तुम्हाला डायबिटीस आहे. हम्म. किंवा मग म्हणजे इरेक्टाईल डिस्फंक्शनचं कधी कधी कारण असतं, त्यांना कुठल्या तरी एका डॉक्टरनी काही अशी विशिष्ट औषधं दिलेली असतात ज्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला असतो. मग मी त्याला सांगतो की तू तुझ्या डॉक्टरना सांग की ही गोळी बदल म्हणून. सोपी गोष्ट आहे. डॉक्टर गेले पाऊणे एक तास आपली खूप वेगवेगळ्या मुद्द्यांवर सखोल अशी चर्चा झाली आणि मलाही खूप नवीन इन्साईट्स तुमच्यामुळे मिळाल्या. आता एक जाता एक फायनल प्रश्न असा येतो की एखाद्या जोडप्याला, मग त्यांचं लग्न झालेलं असो किंवा नसो, करणार असतील, त्यानंतर असं वाटत असेल मनातनं की आपल्यात सेक्शुअल किंवा कम्पॅटेबिलिटीचाच एकूण प्रश्न आहे, तर त्यांनी पहिलं पाऊल काय उचललं पाहिजे आणि त्यांनी स्वतःला, जोडपं असेल तर प्रत्येकाने स्वतःला कोणते प्रश्न विचारले पाहिजे आधी? तर बेसिकली त्यांनी हा प्रॉब्लेम का येतो हे त्यांनी स्वतः चिंतन मनन करावं, स्वतःशी स्वतः, आणि दोघांनी चर्चा करावी. आणि मग गुगलवर जावं आणि रिसर्च करावा थोडा. आमच्याकडे बघा शंका ठेवून येणारेच लोक जास्त असतात, आणि त्याचं कारण असं आहे की डॉक्टर्स आमच्याकडे पेशंट रिफर करत नाहीत, पेशंट आमच्याकडे पेशंट रिफर करत नाहीत. असं काही तुम्ही जाऊन सांगाल का 10 लोकांना की अरे ह्या डॉक्टरनी माझा शीघ्रपतनाचा प्रॉब्लेम ठीक केला किंवा माझं नपुसकत्वाचा प्रॉब्लेम ठीक केला? नाही सांगणार. तर मग येतात ते सगळे गुगल सर्च करून येतात. आणि मग काही लोक येतात ते विश्वास ठेवून येतात. काही लोक असतात ना, ते हा माणूस आपल्याला फसवायलाच बसला इथे, अशाच भावना ठेवून येतात. आणि मग त्यांचे अर्थात निरस होतात. ते होऊ नये अशा दृष्टिकोनातून म्हटलं की एकदा तुम्ही विश्वास ठरवला मग सांगा ना, आम्हाला काही तुम्हाला फसवायची इच्छा नसते. खरं. ह्यामध्ये आता जे वेगवेगळे इतर आजार आहेत, आता डायबिटीज असो, वजन कमी करायचा सल्ला असेल, तर मग त्याच्यासाठी मी म्हणलं तसं की मी टीम आहे आमची, म्हणजे त्या डॉक्टर्सकडे मी सांगतो तुम्ही जा ह्या डॉक्टरकडे, तुम्ही तपासणी करून घ्या. किंवा समजा एखादी गोळी जी तुम्हाला चालत नाही असं मला वाटतं, तुम्ही एका फिजिशियनकडे जा, माझ्या ओळखीचे, विचारा की आता BP वाढलं आहे. आता माझा एक मित्र आहे, त्याचं BP वाढलं होतं, असं त्याला वाटलं होतं, स्ट्रेस आला होता तेव्हा. मग मी त्याला सांगितलं की आता तर तुझा स्ट्रेस नाही आहे ना? तो म्हटला नाही, पण माझी गोळी काय माझे डॉक्टर कमी करत नाहीत. मी म्हटलं एक काम कर, 6-7 दिवस 8 दिवस गोळी घेऊ नकोस, आणि मग नंतर म्हटलं ह्या डॉक्टरांकडे जा, त्यांच्याकडे ॲम्ब्युलेटरी BP मॉनिटरिंग मशीन आहे, जे तुमच्या अंगावर 24 तास ते लावतात, आणि ते वॉकमनच्या साईजचं एक गॅजेट असतं, ते तुमच्या पोटाला बांधतात आणि दर 15 मिनिटांनी ते रिडिंग घेतात. मग तसे 24 तासात तेवढी रिडिंग्स आली की मग त्याचा ग्राफ काढला जातो. मग रात्री किती वाढतं, दिवसा किती वाढतं, तू खेळ, काम कर, स्कूटर चालव, गाडी चालव, कधी वाढतं कधी कमी होतं, सगळं तुम्हाला मिळतं. मग त्याप्रमाणे त्यांनी केल्यावर त्याचं गोळ्या बंद करून सुद्धा नॉर्मलच वाटलं. मग त्या फिजिशियनला मी सांगितलं अरे मग त्याची गोळी घ्यायची गरज आहे का? तो म्हणला अजिबात नाही. मग तेव्हापासून तो इतका खुश झाला, म्हणजे डॉक्टर तुम्ही माझी गोळी बंद केली. मी म्हणलं चांगलं आहे ना, मग गोळ्या बंद होणं चांगलंच आहे. माझ्या स्वतःच्या सुद्धा तुम्ही विचार केला तर माझ्या वजन कमी केल्यामुळे डायबिटीसच्या गोळ्या बंद झाल्या, BPच्या गोळ्या बंद झाल्या. कष्ट आहेत त्याच्यामागे. खरं. आणि ॲक्सेप्टन्स पाहिजे की बुवा मला हे करायला हवं, की वजन कमी करण्यासाठी डाएट खायला पाहिजे, एक्सरसाइज करायला पाहिजे, रेझिस्टन्स ट्रेनिंग घ्यायला पाहिजे. तर तसं केलं की होतं. येस. शेवटी फक्त आपण काही रॅपिड फायर प्रश्न आहेत की बाबा तुम्ही एका वाक्यात उत्तर देणं किंवा थोडक्यात उत्तर देणं अपेक्षित असतं त्यात. पहिला प्रश्न आहे की प्रीमरायटल काउन्सिलिंग लक्झरी आहे का नेसेसिटी आहे? नेसेसिटी आहे असं मला वाटतं.
एस्पेशली आता ही केस बघता. सेक्शुअल कम्पॅटेबिलिटी जन्मजात असते की विकसित करता येते? नसली तर विकसित करता येते. लव्ह मॅरेजमध्ये कम्पॅटेबिलिटी जास्ती असते का अरेंज मॅरेजपेक्षा? कदाचित फिजिकल कम्पॅटेबिलिटी जास्त असते, पण कारण त्यावेळेला पपी लव असतं ना ते, म्हणून. अरेंज मॅरेजमध्ये प्रीमॅरिटल काउन्सिलिंग अधिक गरजेचं आहे का? आहे, गरजेचं आहे, नक्कीच गरजेचं आहे. पॉर्न पाहणं नॉर्मल आहे की वॉर्निंग साईन आहे? तसं पाहिलं तर आता नॉर्मल आहे असं म्हणावं लागेल. थोडंसं त्याला लांबण लावतो की आपण, एक प्रश्न होता पूर्वी की हमने 100 लोगों को पूछा की इंडिया की कॅपिटल क्या है. 99% लोकांनी सांगितलं दिल्ली, 1% नाही म्हणले. ओके, तर आता 99%च बरोबर आहे ना. तर पॉर्न बघणारे एवढे आहेत, त्याच्यामुळे पॉर्न इंडस्ट्री चालते. तर बघा, आपण त्याच्यातल्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह करून मग बघा आणि त्याच्या आहारी जाऊ नका. लिबिडो मिसमॅच म्हणजे कामेच्छा कमी जास्ती असणं हे कॉमन आहे जोडप्यांमध्ये का रेअर आहे? हे कॉमन आहे. लग्नाआधी सेक्शुअल हेल्थ टेस्ट करायला पाहिजेत का नाही? जर का तशा प्रकारची तुमची लाईफस्टाईल असेल तर करायला हव्यात. लैंगिक समस्या जर असेल तर आधी सेक्सॉलॉजिस्टकडे जायला पाहिजे का सायकॉलॉजिस्टकडे किंवा सायकियाट्रिस्टकडे? लैंगिक समस्या असेल तर सेक्सॉलॉजिस्टकडेच जायला पाहिजे, त्यात काही वादच नाही. सेक्शुअल कम्पॅटेबिलिटी म्हणजे लैंगिक अनुरूपता महत्त्वाची का भावनिक अनुरूपता महत्त्वाची का दोन्ही तितक्याच महत्त्वाच्या? लग्न करताना ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मध्यंतरी एका कपलनी, अगदी ब्रीफली सांगतो, की आले आणि त्यांनी सांगितलं बायकोनी की मला लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवशी यांनी सांगितलं की आपण नवरा बायकोसारखे न राहता बहीण भावासारखं राहूया. बापरे. ती म्हणली पण मला बहीण भावासारखं राहायचं नाही आहे. मग हे लग्नाच्या आधी का नाही सांगितलंस? त्यामुळे कम्पॅटेबिलिटी आणि सेक्शुअल डिझायर ह्यामध्ये जे काय ते मनमोकळेपणे एकमेकांशी डिस्कस केलेलं बरं. शेवटचा प्रश्न एका वाक्यात, की ब्रेकअप करण्यापूर्वी प्रत्येक जोडप्यानं काय करून पाहायला हवं? काउन्सिलरकडेच परत जायला हवं, वकिलाकडे जाण्यापेक्षा. कारण आम्ही काहीतरी करून असं सांगू शकतो की हे तुमची मेंड होऊ शकते का नाही आणि त्याच्यात तुमचे कशामुळे हे प्रॉब्लेम्स येत आहेत. कारण वकिलांकडे गेलं की नोटीसच येते मग समोरच्या पार्टीकडून आणि मग सुरुवात होते सगळी नाचक्की व्हायला. अगदीच. डॉक्टर, तुम्ही वेळात वेळ काढून तुमच्या बिझी शेड्यूलमधनं आलात आणि कम्पॅटेबिलिटी कन्सेंट लग्न ठरवताना किंवा लग्न झाल्यावरही ती कम्पॅटेबिलिटी बदलली तर काय करायचं, वेगवेगळ्या लैंगिक समस्या नेमक्या काय असतात, त्याच्यावर उपचार आहेत का, अशा खूप साऱ्या गोष्टींचा अगदी सविस्तर आम्हाला आढावा दिलात. तुम्ही आलात, तुमचे मनापासून आभार. नमस्कार. या भागात आपण सेक्शुअल कम्पॅटेबिलिटीविषयी, लैंगिक अनुरूपतेविषयी बोलतो आहे. तर देहभान आपला जो चॅनल आहे, तर त्याची सुरुवात खरं तर या देहभान पुस्तकापासून झाली माझ्या, की हे मी वर्षभर लिहित होतो लोकसत्तामध्ये आणि हे सगळे कामजीवनासंबंधित आहे, त्यातल्या येणाऱ्या समस्या याविषयीचंच पुस्तक आहे. त्यामुळे डॉक्टर, तुम्ही याच विषयातले तज्ज्ञ आहात आणि या पुस्तकामध्ये पण डॉक्टर साठेंचं पण त्यांचे काही लेखांमध्ये कोट्स आहेत, त्यामुळे ऋणनिर्देशमध्ये त्यांचाही आवर्जून उल्लेख आहे. डॉक्टर, तुम्ही आज आलात त्यामुळे थँक्यू. देहभान याच्याबद्दल मला सांगायचं आहे की आपल्या प्रत्येक गोष्टींच्याबद्दल आपण भान ठेवून जर देहाचा वापर केला मानसिक, तर त्याचा फायदा सगळ्यात जास्त होतो. आणि त्याच्यात सेक्स पण आहे, कारण सेक्स इज अ लर्नेड स्किल, हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला सगळ्यांना हा भाग कसा वाटला? थोडा वेगळा होता, पण आम्हाला असं झालं की हा खूप दुर्लक्षित विषय आहे आणि याच्यावर बोलणं सध्याच्या घडीला खूप आवश्यक आहे, म्हणून आपण खास डॉक्टर साठेंना बोलवून हा विषय घेतला. तुम्हाला हा कसा वाटला? तुमच्या मनात काही शंका असतील, प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. आम्ही डॉक्टरांना विचारून त्याची उत्तर द्यायचा प्रयत्न करू आणि कदाचित डॉक्टरही परत येतील असं आमचं आधी बोलणं झालेलं आहे. त्यामुळे पुढच्या भागात आम्ही ते प्रश्न नक्की त्याचा समावेश करू, असं आम्ही नक्की बघू. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.